सोडणं हे माननीय उद्धवजींनी कसं स्वीकारलं याचा आज सुद्धा मला तोड आहे. ओजीआरसाठी 125 कोटीचं फंडिंग झाल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केलाय. देशभरातील 175 बँकर शाखांमधून हे पैसे हस्तांतरित करण्यात आले. लोकसभेचा आमचा अनुभव असा आहे की लोकसभेला जे काही नरेटिव्ह सेट केलं गेलं खोटं संविधानाचं ते राहुल गांधी आणि खरगेंच्या भाषणात नाही तर त्याच्या आधी 6 महिने काही एनजीओ अर्बन नक्षल असा सगळा खोटा प्रचार ज्याला त्यांनी वोट जिहाद हा शब्द दिला होता आणि त्यासाठी पैसा विदेशातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आला होता. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं की आम्हाला जर घटना बदलायची होती तर 14लाही आमचं प्रचंड बहुमत होतं, 19लाही चांगलं बहुमत होतं, आम्ही त्यावेळी नाही बदलली तर आम्ही 24 नंतर कशी बदलू हे आता आम्ही लोकांपर्यंत जाऊन सांगितलंय, लोकांना ते पटलंय. पण तरी सुद्धा काँग्रेस विरोधक अर्बन नक्षलच्या माध्यमातून विदेशी पैशाच्या माध्यमातून वोट जिहाचा प्रयत्न नक्की करतो. सर हे जे प्रोजेक्ट स्टॉल्ड आहे, नाना असेल, जैतापूर तर स्टॉल्ड असं नाहीच आहे, पण नाना असेल किंवा आणखी किती प्रोजेक्ट्स असतील, ऑपोजिशनचा या गोष्टीला विरोध आहे, उभाटाचा या गोष्टीला विरोध आहे. हाऊ आर यू गोइंग टू परस्यू दॅट? असं आहे की आम्ही या सगळ्या प्रकल्पांच्या संबंधात अगदी एनरॉन पासून स्थानिक लोकांचं नुकसान न होता स्थानिक कोकणवासियाची रोजीरोटी याचं नुकसान न होता या प्रकल्पांमधून जर मोठा रोजगार आमच्या कोकणातल्या तरुणांना मिळणार असेल तर तो अग्रणी केला पाहिजे हीच भूमिका महायुतीने घेतली. दुर्दैवाने सरकार आलं की उद्धव ठाकरेंची भूमिका वेगळी असते, सरकार गेलं की वेगळी असते. कोकणचा जर खराच विकास करायचा असेल तर असं मतांसाठी राजकारण करणाऱ्यांना कोकणवासियांनी दूर ठेवलं पाहिजे. साहेब, ओनीमध्ये काल उद्धव ठाकरे यांची बॅग तपासणी झाली, त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी मोदी, फडणवीस आणि शहांच्या बॅगेची तपासा असं सांगितलं. काय काहीच हरकत नाही, निवडणूक आयोगाला तपासावं, आमची तर नेहमीच तपासली जाते. यात बॅग तपासली तर यात इतकं चिडचिड काय करायची? निवडणूक आयोगाचे कर्मचारी त्यांचं काम करत आहेत, त्यांना वाटेल काय ते मोदींचं तपासतील, त्यांना वाटेल काय ते अभिनंदनचं तपासतील. अनेक वेळा मुंबईत रस्त्याचं आता माझी तपासली जाते, मला त्यांचं काम आहे. एवढं चिडचिड काय करायचं? काय नेलं होतं का बॅगेतला? कणकवली मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांची तुम्ही आज आढावा संवाद साधलाय, आढावा घेतलाय. काय पदाधिकाऱ्यांच्या भावना होत्या? तुमचा मूळ गाव सुद्धा याच मतदारसंघातलं येतं, तर काय विकास अपेक्षित अजून वाटतो? कार्यकर्त्यांनी काय भावना वाटते? कार्यकर्ते सगळ्यात खुश आहेत की सर्वाधिक उपलब्ध असणारे आमचे आमदार. मुंबईतच राहिले, इकडे फिरकले नाही असं कधी होत नाही. सातत्याने गावांमध्ये येत असतात, भेटत असतात, कामं विचारत असतात, करत असतात. हा फीडबॅक कार्यकर्त्यांना गावातल्या लोकांकडून मिळतोय. ही मला असं वाटतं की सर्वात मोठी जमेची बाजू नितेश यांची घेतली आहे. आणि या सगळ्या गावांमधली विकासाची कामं सर्वाधिक पैसा गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी हा आला. आणि हा तेव्हाच येतो जेव्हा तिथला आमदार हा अधिक सक्रिय आणि सक्षम असतो. त्यामुळे या भागातली जनता ही आमदारांच्या कामावर खुश आहे आणि त्यामुळे ते नितेश राणे यांची हॅट्रिक पूर्ण करतील हा मला विश्वास आहे. नितेशजी, तुमच्या अजेंडावरती काय आहे? तुम्ही 10 वर्ष आमदार आहात. त्याच्यानंतर साहेब युतीची सत्ता आल्याच्या नंतर मुख्यमंत्री पदासाठी समीकरण सूत्र काय असते? आता आम्ही निवडणुका विधानसभेच्या महायुतीच्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढतो. त्याच वेळी असंही ठरलंय की निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण असेल, कोणाचे किती मंत्री असतील याची चर्चा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व
हे बसून करतील असं आमचं ठरलेलं आहे. साहेब, अकोल्यात काँग्रेसच्या प्रचार सभेत नाना पटोलेंचं एक वादग्रस्त विधान आहे. साधारणत खोट आहे. भाजपला आता पुतळा बनवण्याची वेळ आली आहे असं नाना पटोले. दुर्दैवाने नाना पटोले हे काँग्रेसचं नेतृत्व त्यांच्या पद्धतीने चांगलं करत होते. उद्धव ठाकरेंनी त्यांना बाजूला सारून बाळासाहेब थोरातांना आणलं. ते नाना पटोले दुःखी झाले आणि ते भाजपवर असा आरोप करतायत की कुणबीला अमुक बोलले तमुक बोलले. हे खरं नाही. आणि मला शंका आहे की आता कुठल्या प्राण्याचं नाव घेणं बाकी राहिलंय. इतके सगळे प्राणी आता म्हणजे कुठल्या प्राणी संग्रहालयात सापडणार नाहीत एवढ्या प्राण्यांची नावं या महाविकास आघाडीने घेऊन झालेली आहेत. आता काही उरलं नाही इतकंच मला वाटतं.